तर मित्रांनो, आज मी चाललोय कॉलेजच्या कामासाठी. तर रिक्षा गावली ते मी पोहोचलोय कट्ट्यावर आणि आज बाजार असल्यामुळे आज गर्दी होती. तर थोड्या उशिरामध्ये बस येली त्याच्यात बसलोय आणि पुढे गेल्यावर माझे मित्र पण बसमध्ये चढले आणि आम्ही येऊन पोहोचलो कॉलेजच्या रोडवर आणि चलत आम्ही पोहोचलो आता कॉलेजात. आणि दिवाळीचे सुट्टे पडल्यामुळे कॉलेज जसं काय भूत बंगलोच वाटत होतो. नंतर आम्ही कॉलेजात लवकर पण आमचा कॉलेजचं काम काय होकत नाही. मग तसेच आम्ही उन्हातनं येऊन पोहोचलो बस स्टॉपवर. आणि थंय ह्यो काय वरनं आगच टाकीत होतो आणि इतक्या आगीत पण हे दोघा जण गेम खेळायचे काय सोडतच नव्हते. मग थोड्या उशिरानं बस येली त्याच्यात बसलो. मी कानात इयरफोन घातले आणि उन्हात तापत आम्ही येऊन पोहोचलो गुरांवाडीत. मग माझे गुरांवाडीत मित्र उतरले. मी पण माझ्या स्टॉपवर उतरले. नानाने दिलेले मासे ते घेऊन आम्ही पोहोचलो घराकडे आणि घराकडे येल्यावर थंड पाणी पिले, खाऊ घेतले आणि मस्तपैकी फॅन लावलाय आणि बसले. तर तुमका व्हिडिओ आवडलो नाही आवडलो तरी लाईक करा.